नमस्ते. मी आज घेवड्याची भाजी करून दाखवणार आहे. हे बघा, हे घेवडा आहे. हा घेवडा आहे बघा. हा घेवडा आहे आणि ते एकदम पातळ असते ना, चप्पट, त्याला पापडी बोलतात. हा घेवडा आहे. हा असं साफ करून घ्यायचा, मोडून असं साफ करून घ्यायचा, तुकडे करून. म्हणजे त्याचे धागे निघतात बघा. कारण ते असं खोलून बघायचं, कारण ते आतमध्ये खराब असतात. हे बघा, असे चांगले आहे. त्याचे असे दाणे काढून घ्यायचे आणि याचे असे गवारीसारखे तुकडे करायचे. हे बघा, हे अशी मोडून घेतलेली आहे सर्व. म्हणजे ही खोलून बघायचे पूर्ण आणि त्याच्यानंतर मोडायचे. हे असे मोडून घ्यायचे. हे बघा, ही अशी मी साफ करून मोडून धुवून घेतलेली भाजी आहे. ते आता मी याचे साहित्य दाखवते. हा अर्धा किलो घेवडा आहे. त्याच्यासाठी हे सर्व लागणारं साहित्य आहे. हे 3 टोमॅटो घेतले आहे, 2 कांदे, मिरची, लसूण, मीठ, हळद, जिरं, हे चण्याचं म्हणजे बारीक केलेलं आहे, शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, आणि मोहरी आहे, आणि हे जिरं. कोथिंबीर असेल तर कोथिंबीर, नसेल तरी ठीक आहे. आणि हळद आहे. हे तेल आहे त्याच्यासाठी. आता मी गॅस पेटवते. गॅस पेटवला आहे आणि भांडं ठेवलं आहे. त्याच्यामध्ये आता तेल ओतते. कारण त्या सुक्या भाजीला तेल असं म्हणजे थोडं जास्त लागतो, आणि या भांड्यामध्ये असे नेल्याच्या भांड्यामध्ये केलं तर तेल कमी लागतो. आता मी त्याच्यामध्ये सर्व साहित्य टाकते. तेल तापलेलं आहे. त्याच्यामध्ये मी आता हा कांदा टाकते. मी अर्धा किलो भाजी आणली आहे, पण आपण पाव किलोची पण बनवू शकता, असं नाही. त्या प्रकारे असं हे सगळं साहित्य असं थोडं थोडं वापरायचं. कांदा चांगला तेलामध्ये असं भाजून घ्यायचा पहिला. थोडं जिरं टाकते, कारण ते गोडी भाजी करायची आहे ना. मिरची टाकून. ही मोहरी आहे. थोडी हळद टाकायची. ही मिरची आहे. ही मिरची आहे. जेवढे आपल्याला तिखट पाहिजे असेल तेवढं मिरची वापरायची. तर मी जास्त घेतली आहे, कारण ती भाजी जास्त आहे ना, म्हणून. आणि ही लसूण घेतली आहे चेचून. ही लसूण मी चेचून पहिलीच ठेवलेली आहे. अशी आपण चेचून अशी घ्यायची. लसूण अख्खी लसूण नाही टाकायची. जेवढी लसूण चांगली टाकाल ना, तेवढी भाजी चांगली होईल. साहित्य बघा मी काय काय टाकलं आहे. तेल, कांदा, लसूण, मिरची आणि जिरं, थोडीशी मोहरी असं भाजून घेतलेलं आहे. थोडी हळद टाकली आहे. आता मी त्याच्यामध्ये भाजी टाकते. मी अर्धा किलो घेतली आहे, म्हणजे आम्हाला घरातच खायची आहे म्हणून. थोडी घालून घ्यायची भाजी टाकल्यावर. अशी थोडी हलवून घ्यायची. आणि त्याच्यामध्ये मी आता हे टमाटे टाकणार आहे. हे 2-3 टमाटे घेतले. म्हणजे टमाटे कशी जास्त घेतली तर भाजी पण चांगली लागते. प्रत्येक भाजीमध्ये, सुक्या भाजीमध्ये टमाटे टाकायचंच, कारण ते टमाट्यामुळे आहे ना भाजीला चव पण चांगली येते. याचे मी सगळे टाकून घेतलं आहे. आता मी याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे. थोडंसं, जास्त नाही बघा, बघून ठेवा. थोडंसं एक हात असा मारायचा, कारण ते थोडी वाफेवर शिजायला पाहिजे. कारण ते ना, हे दाणे असतात त्याच्यामध्ये पापडी घेवड्याचे, हे शिजायला पाहिजे म्हणून. आणि आता थोडं झाकण ठेवते आणि गॅस फास्ट करते. 2 मिनटं झालेली आहे. आता मी जरा ते झाकण काढून बघते, जरा खोलून नरम झाली आहे काय, कारण ती नरम मऊ व्हायला पाहिजे थोडी.
कशी नरम झालेली आहे, आली आहे भाजी सगळी. आता मी थोडा गॅस बारीक करते आणि हलवते. कारण त्याच्यात ते दाणेच नाही, ते शिजायला टाईम लागतो. म्हणजे एकदम ती वाफेवर नाही होऊ शकत भाजी, थोडंसं पाणी लागतो त्याला. हे पाणी आहे बघा, हे बघा पाणी आहे, ते आता शिजायला पाहिजे. त्याच्यात आता बाकीचं सगळं जे साहित्य टाकलं नाही ते टाकते. तुम्ही पाव किलो भाजी आणून बी करू शकता. पाव किलो भाजी असली, एक कांदा, एक टोमॅटो, मिरची, 2 मिरची, 2-3 पाकले लसूण असं टाकलं तरी चालेल. आता मी त्याच्यामध्ये हे शेंगदाण्याचं, हे बघा हे शेंगदाण्याचं कूट बारीक केलेलं आहे, आपण खिचडीला बनवतो तसं. कारण मी आता रोजच खोबरं नाही वापरत, कारण तुम्हाला दाखवण्यासाठी, कारण प्रत्येकाच्या घरी शेंगदाणे जास्त वापरतात. हे शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. आता मी त्याच्यामध्ये हे मीठ टाकते. हे मीठ आहे, आपल्याला पाहिजे तेवढं टाकायचं, कारण मिठाचा अंदाज सर्वांनाच माहिती असतं. पण भाजी थोडी जास्त आहे ना, म्हणून थोडंच आपण साहित्य घ्यायचं. आता जसं मी बोलली ना तसं. आता हे वरच्यावर असं जरा हलवून घ्यायचं आणि परत झाकण मारायचं. पण भाजी आता मी बारीक गॅस करून ठेवणार आहे, म्हणजे 2-3 मिनटं शिजायला लागेल. आता मी थोडंसं झाकण ठेवते, कारण 2-3 मिनटं जरा शिजू दे आणि गॅस थोडा बारीक करते, म्हणजे ती वाफेवर शिजेल. आता मी खोलून बघते ते दाणे शिजले का. हे वरच्यावर सगळा मसाला बघा शिजला आहे आणि भाजी पण शिजायला आली आहे, पण त्याचे दाणे शिजायला लागतात. गरम आहे, दाणे बघते शिजले काय. शिजले, हे बघा असे हे दाणे असे काढून घेतले, हे शिजलेत काय बघायचे. हे बघा असे शिजले आहेत थोडे, म्हणजे ते जरा आता वाफेवर हलवायचे. आणि आता सगळी भाजी मी मिक्स करते. मसाला टाकला आहे ना वरती, शेंगदाण्याचं कूट टाकलं आहे, आणि अजून थोडी ओली भाजी आहे. थोडा गॅस फास्ट करते आता मी, कारण लवकर होईल. ते चांगली शिजवून काढायची भाजी, नरम नरम होते एकदम बटाट्याच्या भाजीसारखी. कलर पण छान आला आहे भाजीला. पूर्ण मसाला लागला आहे त्याला. आता मी थोडं झाकण ठेवते आणि परत 1 मिनटासाठी मी परत बंद करते, म्हणजे ते पूर्ण भाजी एकदम कंप्लीट तयार होईल. हे बघा, आता मी परत 1 मिनटासाठी झाकण ठेवणार आहे आणि गॅस बारीक करून ठेवणार आहे. झाकण खोलते आता आणि चांगली भाजी तरसवते बघा कशी, म्हणजे भाजीचा आवाज कसा चांगला यायला पाहिजे. अजून हे बघा पाणी आहे त्याच्यामध्ये, हे बघा चरचरते ना पाणी, हे पाणी नाही राहायला पाहिजे. थोडं आता 1 मिनटं मी चांगली हलवत राहते, कारण ते टोमॅटो आहे ना त्याच्यामध्ये टाकलेले, ते टोमॅटो पण चांगले भाजले ना त्याच्या तेलामध्ये, मग भाजी पण खराब होत नाही. हे आता कशी भाजी आणून साफ करायची, कशी मोडायची कशी, ते पण मी तुम्हाला दाखवलं आहे. तशीच साफ करायची आणि धुवून घ्यायची. थोडा गॅस फास्ट करायचा, चांगली तरसवून काढायची. म्हणजे कसं डब्याला वगैरे मुलांना द्यायचं असेल तर, आपण कुठे जॉबला जात असेल तर, म्हणजे पाणी नाही त्याच्यामध्ये राहिलं पाहिजे. चांगली तरसायला पाहिजे, म्हणजे कसं तेल सुटतो. आवाज येतोय ना, असा आवाज नाही आला पाहिजे. भाजी शिजलेली आहे पण असा आवाज नाही आला पाहिजे, नाही तर सकाळची भाजी संध्याकाळी पण खराब होते. कुठली पण भाजी सुकी करताना आपण आहे ना पाणी जास्त वापरायचं नाही, आणि ज्याला शिजायची गोष्ट आहे त्याला थोडं पाणी मारायचं. पापडीची भाजी आहे ना, रुंद पापडी असते, ती सुद्धा अशीच बनवायची असते. आणि त्याच्यासाठी लागणारं साहित्य हेच आहे, जे मी आता जे वापरलं आहे ना तेच साहित्य वापरायचं. ही भाजी आता कशी आपली झालेली आहे कंप्लीट, हे बघा शिजलेली आहे. आता ही घेवड्याची भाजी. गॅस बंद करते, झालेली आहे भाजी.
ही बघा, तुम्हाला डिशमध्ये काढून दाखवते. मस्त भाजी झालेली आहे. आपण मस्त शिजवून काढायची, दाणे चिवलून बघायचे, शिजली की. ही बघा, छान भाजी झालेली आहे, घेवड्याची भाजी.